नमस्कार. आता आपण तवा कोलंबी बनवत आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो कोलंबी, आपला साठवणीचा मसाला, हळद, कोकमाचा आगळ, मीठ, आले, लसूण, मिरची व पुदिना पेस्ट, 1 टोमॅटो, कोकमाचा आगळ, 2 कांदे. जर आपल्याकडे कोकमाचा आगळ नसेल तर चिंचेचा पल्प घेतला तरीही चालेल. आता गॅसवर तवा ठेवून त्यात तेल टाकून ते गरम झाल्यावर त्यात कढीपत्ता व कांदा टाकून चांगले परतावे. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतावा. नंतर त्यात टोमॅटो घालावे. ते थोडेसे परतावे. त्यात थोडे मीठ घालावे, त्याने टोमॅटो लवकर शिजतात. आता टोमॅटो परतून झाल्यावर त्यात आले, लसूण, मिरची व पुदिन्याची पेस्ट घालावी आणि ती थोडा वेळ परतून घ्यावी. आपल्या चवीनुसार त्याच्यात मसाला घालावा. त्यानंतर त्यात मॅरिनेट केलेली कोलंबी घालावी. ती थोडा वेळ परतून घ्यावी. त्यात 2 चमचे कोकमाचा आगळ घालावा. सगळे व्यवस्थित ढवळून घ्यावे. त्यात पाणी घालू नये. टोमॅटोचे पाणी आता सुटेल, त्यातच कोलंबी शिजवावी. आता त्यावर कोथिंबीर घालून झाकण ठेवून 10 मिनिटे शिजू द्यावी. अशा प्रकारे ही तवा कोलंबी तयार होते. ही रेसिपी जेवढी करायला सोपी आहे ना, तेवढीच ती खायला टेस्टी आहे. ती आपण भाकरी, चपाती, भाताबरोबर देखील खाऊ शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.